हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज मी बनवते मस्त चमचमीत आणि झणझणीत मस्त काळं वाटण असं बनवून फ्लावर वाटाण्याची रस्सा भाजी बनवते. तर चला, इथं वेळ न घालवता आपण डायरेक्ट बघूया की आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. चला. तर इथं बघा मी गॅस ऑन केलेला आहे. त्याच्यावर अशी जाळी ठेवून ना असं कांद्याचे 2 कांदे घेतलेत. त्याचे 2-2 भाग असे केलेत कांद्याचे आणि असे आपण छान भाजून घेणार आहोत. तुम्हाला आठवत असेल गावाला आजी वगैरे आपली काकी चुलीमध्ये असा कांदा खोबरं भाजून मस्त असं काळ्या वाटणमध्ये मटण चिकन किंवा अंडा करी वगैरे असे बनवते. एक नंबर लागते टेस्ट. तुम्ही हे नॉनव्हेज जर खात नसाल तर तुम्ही व्हेजमध्ये तुम्ही चण्याची भाजी किंवा तुम्ही सोयाबीनची भाजी वगैरे बनवत असाल तर अशी एकदा बनवून बघा, खूप छान लागते. दुसऱ्या साईडला बघा मी कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये मी 1 तांब्या पाणी ॲड केलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये ना आपल्याला 1 चमचाभर मीठ ॲड करायचं आहे. आणखीन त्यातच आपल्याला अर्धा चमचा इतकी हळद ॲड करायची आहे. हळद आणि मीठ ह्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये आता ॲड करणार आहे कारण की फ्लावरमध्ये बघा छोट्या छोट्या आळ्या असतात, दिसत नाहीत आणि त्याचा एक उग्र वास पण असतो. तर फ्लावर असा निर्जंतुक करून घ्यायचा अशा पाण्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये मी फ्लावर थोडंसं असं पाणी उकळलं ना, इथं बघू शकता पाणी थोडंसं उकळलं आहे. तर त्याच्यामध्ये हा पाव किलो फ्लावर आहे. छोटे छोटे मी पीस केलेले आहेत. तुम्ही थोडे मोठेसुद्धा करू शकता. आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असं ह्याच्यामध्ये बॉईल करून घ्यायचं आहे, म्हणजे तो उग्र वास असतो तो निघून जातो. तर इकडे या साईडला बघा आपला कांदासुद्धा बऱ्यापैकी छान असा भाजलेला आहे. तर असा कांदा भाजून आपण जेव्हा बनवतो ना वाटण, एक मस्त असा स्मोकी फ्लेवर येतो त्या भाजीला आणि खूप टेस्टी लागते. थोडीशी वेगळी करून बघायची कधी-कधी. सगळ्या पद्धती त्याच केल्या ना तर मग मुलंसुद्धा घरात खाताना नानू करतात. अशा थोडीशी वेगळ्या पद्धतीने करून घ्यायचं. तर एका चाळणीवर मी हा फ्लावर 3 मिनटानंतर काढून घेतला आणि त्यावर लगेचच आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे. कारण की मग तो तसाच ठेवला ना तर तो जास्त शिजला जातो आणि नंतर आपल्याला जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो त्याच्यामध्ये अजून शिजला जातो, मग चिकलच बनतो त्याचा. तर इकडे बघा मी तव्यामध्ये 1 चमचाभर तेल ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे कांदा जो आपला भाजला होता गॅसवर तो असा परतून घेतलेला आहे. तर तुम्हाला असं वाटेल की आता कांदा भाजला आहे तर परतायची काय गरज आहे. तर असा कांदा तेलावर सुद्धा थोडासा असा परतून घ्यायचा. वाटण खूप छान बनतं आणि असं वाटण बनवून ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. अगदी 8 दिवस मस्त राहतं आणि तुम्ही कोणतीही भाजी बनवू शकता अगदी सहजपणे. याच्यामध्ये पाणी ॲड नाही करायचं. तर त्याच्यामध्येच बघा मी थोडंसं लसणाच्या पाकळ्या, म्हणजे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रक असं घेतलेलं आहे. ते सुद्धा ह्याच्यामध्ये असं छान खरपूस असं भाजून घ्यायचं. मस्त अशी टेस्ट येते. हे सगळे इन्ग्रेडियंट आपले भाजलेले असले ना तर चव खूप जबरदस्त येते. त्याचमध्ये बघा मी 1 चमचा तीळ ॲड केलेला आहे. तीळसुद्धा भाजून घेतलेला आहे आणि तिळाबरोबर 1 चमचा जिरंसुद्धा मी भाजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे खसखस असेल तर खसखससुद्धा तुम्ही 1 चमचाभर भाजून घेऊ शकता. तर माझ्याकडं खोबरं होतं किसलेलं, तर मी खोबरं असं किसलेलं अर्धी वाटी मी घेतलेलं आहे. जर खोबरं तुमच्याकडे किसलेलं नसेल तर तुम्ही अर्धी वाटी अशी गॅसवर थोडीशी अशी भाजून घ्या आणि मग त्याचे स्लाइस करून मिक्सरमध्ये या वाटणामध्ये एकत्र करून वाटून घेऊ शकता. तर सगळं इन्ग्रेडियंट भाजून झालेले आहेत. थंड करून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर इकडे मी वाटण करून घेतलेलं आहे. तोवर इकडं मी आता फोडणीची तयारी करते. कढई ठेवलेली आहे मी आणि त्या साईडला दुसऱ्या थोडंसं गरम पाणी आपल्याला करायचं आहे. तर गरम पाणी ह्याच्याकरता तर आपण थोडीशी ग्रेव्ही बनवणार आहे, अगदी थोडीशी. तर त्या गरम पाणी त्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी आपल्याला हवं आहे. तर कढई गरम झालेली आहे आणि कढईत मी 1 पळीभर तेल ॲड केलेलं आहे. अशी भाजी तुम्ही खरंच सांगते मी एकदा ट्राय करा आणि बघा, खूप छान लागते. तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यात 8 ते 10 कढीपत्त्याची पानं ॲड केलेले आहेत. कढीपत्ता ना नेहमी आपण खावा, अशी चटणी वगैरे पण बनवतात बघा कढीपत्त्याची. नाही तर असा भाजीतलासुद्धा कढीपत्ता तुम्ही खाऊ शकता. आपल्या केसांसाठी आणि पोटासाठी खूप खूप फायदेशीर असतो. तर हे वाटण जे आपण केलेलं आहे ते सगळं मी कढईत काढून घेतलं. बघा वाटण किती बारीक मस्त असं पेस्ट झालेले आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आणि मस्त असं वाटण करून घ्यायचं. असं वाटण करून आपण ठेवूनसुद्धा दिलं ना फ्रीजमध्ये छान टिकतं. तर याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असं
हलवत राहायचं, कारण की मग चिटकतो मसाला. तर हे झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले ॲड करायचे थोडे थोडे. जे पण तुम्ही मसाले खातात ते इथं मी आपला घरचा साठवणीचा मसाला असतो तो 1 चमचा ॲड केलेला आहे. तुम्ही तिखटानुसार तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. धना जिरा पावडर आहे तो मी अर्धा चमचा घेतलेला आहे आणि किचन किंग मसाला आहे तो मी घेतलेला अर्धा चमचा. आणखीन तुमच्याकडे काय मसाले असतील, जिरा पावडर म्हणा वेगळे असेल किंवा गरम मसाला वेगळा असेल तो ॲड करू शकता, किंवा काश्मीरी लाल असेल तीसुद्धा ॲड करू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये. तर मसाले करपू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी, अर्धी पळी, आणि असं मिक्स करून आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. म्हणजे आपली जी ग्रेव्ही आपण बनवणार आहे ना ते एकदम जबरदस्त, अगदी मटण चिकन बनवतो ना अगदी तसंच होतं. झाकण लावून बघा मी 1-2 मिनटं छान परतून घेतलं. तेल थोडंसं असं वरती आलं आहे, मिक्स करून घेते. तर असे खाली नाही बघा चिटकलेलं आपलं वाटण. तर आता याच्यामध्येच आपल्याला फ्लावर ॲड करायचं आहे, आणखीन त्याच्यामध्येच आपल्याला मटर ॲड करायचं आहे. तर हे फ्रोझन मटर आहे, मी थोडंसंच घेतलं आहे कारण की आमची क्वांटिटी कमी आहे जेवणाची. आम्ही 3च माणसं जेवणाला आहेत, त्यानुसार मी भाजीची क्वांटिटी कमी करते. ते सगळं इन्ग्रेडियंट एकजीव करून ना थोडंसं झाकून घ्यायचं 1 मिनिटभर बघा. आणि पुन्हा मिक्स करून आपल्याला याच्यामध्ये जितकी आपण ग्रेव्ही बनवणार आहे त्यानुसार आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर इथं मी छोटा अर्धा ग्लास बघा पाणी ॲड केलेलं आहे, कारण की आपण अगोदरच बॉईल करून घेतलेला होता फ्लावर, आणि मटर तर काय लगेचच शिजतं. हे फ्रोझन मटर असल्यामुळे आपल्याला शिजायला जास्त वेळ नाही लागणार आहे. तर झाकण असं थोडंसं कलतं लावायचं आणि 5 ते 6 मिनटं छान अशी भाजी शिजू द्यायची बघा. 5 ते 6 मिनटानंतर भाजी अशी मस्त शिजलेली आहे आणि भाजीचा मस्त सुवास सुटलेला आहे सगळीकडं. बघू शकता अशी भाजी मस्त पटकन बनते आणि खायला थोडंसं मस्त वेगळी टेस्ट. तर मीठ थोडंसं कमी वाटत होतं मला, म्हणून मी मीठ ॲड केलं थोडंसं त्याच्यामध्ये. आणखीन आपली भाजी बघू शकता रेडी झालेली आहे बघा. मी इतकी अशी ग्रेव्ही ठेवलेली आहे. तुम्ही थोडीशी जास्त करू शकता किंवा थोडी अजून तुम्हाला कमी करायची असेल तीसुद्धा करू शकता. तर चला मी काढून घेते एका भांड्यामध्ये. अशी एकदम भारी भाजी बनते ही. कधीतरी थोडंसं वेगळं असं काहीतरी, फ्लावरची वाटाण्याची आपण भाजी तर सुकी अशी बनवतोच डब्यासाठी. तर तुम्हाला दाखवते बघा, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत जबरदस्त लागते ही भाजी. चला आता पटकन खायला या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा तुम्ही व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.